नमस्कार अंगणवाडी सेविकेताही मदतनीसत आहे तसेच आशा कार्यकर्त्यातही तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार अंगणवाडी केंद्रांचा कायापलट होणार तर लवकरच आता राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांचा कायापलट होणार आहे आता नेमके किती अंगणवाडी केंद्रांचा कायापट कायापलट होणार आणि किती नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया एका जिल्ह्यामधील जे तालुके आहेत त्यामधील काही अंगणवाडींचे जे कायापलाटाचे जे वृत्त आहे ते आलेलं आहे आणि तुमची अंगणवाडी यात आहे का हे मला नक्की सांगा कारण की तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर तुमच्या अंगणवाडीचं नाव येत असेल तर सांगा आणखी तुम्हाला तुम्ही कुठल्या दुसऱ्या जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला सुद्धा अशा अंगणवाडीची ही जी बातमी आहे आली असेल केंद्रांबद्दलची काय पायलटबद्दलची तरी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा तर मी देवानगावने स्वागत करतो आपलं आपल्या लाडके युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे टेक्निकल मराठाजी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका चला तर व्हिडिओला सुरुवात करूया तर तुम्हें बगू तो सकता अट्ठावीस अंगनबाड़ियाँ होगी डिजिटल है एक हिंदी वृत्तपत्र न्यूज़ है बतमी है तो इत आठ आठ्थ ये अट्ठावीस है, है दोनों चाकड़ा कटलेगा तर ये आज के कंप्यूटर युग में सरकार का रुझान आंगनवाड़ियों को डिजिटल बनाने का है इसी के तहत अकोला जिला परिषद के महिला एवं बाल कल्याण विभाग ने अट्ठावीस अंगनकाड़ी आंगनवाड़ियों को डिजिटल करने का प्रस्ताव रखा है इस इस संबंध में एक प्रस्ताव आयुक्त एकात्मिक बाल विकास प्रकल्प को प्रस्तुत किया गया है इस प्रस्ताव को मंजूरी मिलने का इंतज़ार किया जा रहा है आंगनबाड़ी व्यवस्था का एक महत्वपूर्ण घटक है जो हर बच्चे तक पहुंचता है इसलिए जन प्रतिनिधि प्रयास कर रहे हैं कि हर गांव में आंगनवाड़ी हो आंगनवाड़ी के माध्यम से बच्चों को शिक्षा के साथ साथ पौष्टिक आहार भी उपलब्ध कराया जाता है बच्चों के स्वास्थ्य पर भी ध्यान दिया जाता है और बच्चों के इलाज की सुविधा भी होती है ग्रामीण क्षेत्र के नागरिक अपने बच्चों के शैक्षणिक एवं बौद्धिक विकास के लिए आंगनवाड़ी में भेजे जाते इसलिए आंगनवाड़ियों को स्मार्ट बनाने का प्रयास किया जा रहा है अट्ठाईस आंगनवाड़ी केंद्रों को डिजिटल करने का प्रस्ताव शासन की ओर भेजा गया है इस उपक्रम पर छप्पन लाख रुपए खर्च होंगे तरपहा इन आंगनवाड़ियों की बदली की सूरत अकोला तहसील में चचोड़ी नौथड़ वरोड़ी सोनाड़ा खड़की टाकड़ी हिंगनी बुजुर्ग तेलारा तहसील में जाफरापुर वाकोड़ी शेरी बडनेर मनात्री खुर्द मुरतिजा मूर्तिजापुर तहसील में ब्रह्मी खुर्द मंदूरा रंबापुर भंगोरा शमशेरपुर जीतापुर खेड़कर सालटवाड़ा मुंगशी बोरटा टिप्टाला पोही बाड़ापुर तहसील में खामखेड़ कुट्टा जोगलखेड़ नकाशी बाशी डाकरी तहसील में जलालाबाद पातूर तहसील में भंडारा तथा अकोट तहसील में तांदुलवाड़ी में डिजिटल अंगणवाडी होगी तर हे बघा मित्रांनो हे हिंदी उत्तरपत्र आहे तर यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की डिजिटल अंगणवाड्यांसाठी प्रस्ताव शासनाला पाठवलेला आहे आणि हे मी जे नावं घेतले आहेत गावांचे या गावांमध्ये तेलारा तहसीलमध्ये अकोला तहसीलमध्ये त्याच्याच नंतर बार्शी टाकळी तालुक्यातमध्ये एवढ्या अंगणवाडी केंद्रांना डिजिटल बनवण्याचं काम होणार आहे म्हणजे त्या आता आधुनिक अंगणवाड्या बनणार आहेत तर तुमच्याकडे सुद्धा असंच काही आलेला का आदेश याबद्दलची माहिती असेल तर जरूर सांगा कमेंट करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा भेटिया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो जय महाराष्ट्र